नमस्कार, मी रोहिणी. RRK मराठी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खूप साधी सोपी अशी डिश बघणार आहोत. त्याचं नाव आहे व्हेज मोमोज मंचुरियन. खूप छान टेस्टी लागतात. तर पाहूयात व्हेज मोमोज मंचुरियन कसे बनवायचे ते. आपण आज व्हेज मोमोज मंचुरियन पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी पत्ताकोबी घेतलेला आहे, गाजर आणि शिमला मिरची. तर आपण याच्यात मीठ टाकणार आहोत 1 चमचा आणि या भाज्या अशाच राहू देणार आहोत. मिठामध्ये असं एकत्र करून ठेवणार आहोत, म्हणजे भाज्या पाणी सोडतील आणि परत आपण या भाज्यांना पिळून घेणार आहोत. आणि ते पाणी टाकून न देता आपण कोणत्याही भाजीमध्ये सॉस किंवा काही तुम्हाला जे डाळ वगैरे बनवताना त्याच्यामध्ये वापरू शकतो, किंवा आपण चपातीची कणिक मळतो ना त्याच्यातही वापरू शकतो. ते मी मोमोज बनवण्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आणि छान असा गोळा मळून घेणार आहोत. असा गोळा मळून घेतलेला आहे. याला मी थोडंसं तेल लावते, म्हणजे आपली कणिक कोरडी होणार नाही. आणि याला 10 मिनिट रेस्टला आपण ठेवून देणार आहोत, याच्यावरती झाकून ठेवून. या भाज्यांमधील पाणी सर्व काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे भाजीतली पाणी आपण कणिक मळण्यासाठी वापरू शकतो. आता याला मोकळं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 2 मिरच्या, लसूण आणि अद्रक असं टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी तेलही टाकलेलं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. याची मोठी अशी चपाती लाटायची आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत व्हेज मोमोज बनवण्यासाठी. आणि अशा प्रकारे व्हेज मोमोज तयार करून, याच्यातील मी एक पुरी घेतली आहे, त्याला आणखीन लाटते कारण मैदा आकसून घेतो. आता त्याच्यामध्ये मी सारण भरत आहे. एका साईडने असं फोल्ड करत जायचं आहे आणि ते दुसऱ्या साईडला चिटकवायचं आहे, किंवा आपण मोदकाप्रमाणेही मोमोज तयार करू शकतो. हा मोदकाप्रमाणे मी मोमोज तयार केलेला आहे, पाहू शकता किती सुंदर दिसतो, सेम मोदकासारखाच. आता दुसरा मी मोमोज तयार करून घेते. इथे सारण भरते आणि छान असं एका साईडने दुमडत जायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला असं त्याला कवर करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं. हा करंजीप्रमाणे मोदक आपला तयार आहे. खूप सोपा आहे. कशाही प्रकारे आपण मोमोज तयार केला तरी खायला तो खूप छान लागतो. आता आपण दुसरे मोमोज तयार करून घेऊयात. हे अशा प्रकारे फोल्ड मोमोज इथे तयार आहेत. मी तयार करून घेतले आहेत. आणि मोमोजला शिजवण्यासाठी इथं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाण्याला उकळी आली की आपण चाळणी ठेवून घेणार आहोत. याला तेल लावून घ्यायचं आणि याच्यावरती आपण मोमोज ठेवून घेणार आहोत आणि याला कवर करून घ्यायचं एका प्लेटनी. याला आपण तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने, म्हणजे आपले मोमोज चिटकणार. मोमोज ठेवून घेतलेले आहेत आणि आपण छान 20 मिनिट असं शिजवून घेणार आहोत मोमोजला. आपण हे उघडून पाहूया. पाहू शकता याचा कलर चेंज झालेला, आता हे शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण मोमोजचा सॉस बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कांदा, हे गाजर, लसूण, अद्रक, पत्ताकोबी, शिमला मिरची, हे कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा घेतलेला आहे. हे आपल्याला पाणी ओतून याचं मिश्रण तयार करायचं आहे. लाल चटणी लागणार आहे, सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस, एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. आता इथं मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यात पहिल्यांदा लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान तळलंय. आता अद्रक टाकायचं आहे. फार आपल्याला याला लाल करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. जास्त तळून घ्यायचं नाही आपल्याला मसाला, फक्त त्याचा कच्चेपणा थोडासा नाहीसा करायचा आहे. अशा प्रकारे आता आपण याच्यामध्ये गाजर ॲड करणार आहोत. याला 2-3 सेकंद आपण फ्राय करून घेणार आहोत.
आता पत्ताकोबी टाकणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊया. शिमला मिरची टाकून घेऊया त्याच्यात. असं हलवून घेऊया. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ, लाल तिखट टाकायचं. मी 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलेलं आहे हे कॉर्नफ्लॉवरचं, हे टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हलवायचं आहे. मी एक्स्ट्रा पाणी ॲड करते ह्याच्यात. आता आपण याला छान असं शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं आपण मीठ बेतानीच घालायचं. मी थोडंसं 1 चमचा असं बारका मीठ टाकलं. आता पाहू शकता ग्रेव्ही घट्ट अशी झालेली आहे. याला मी 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. याच्यातलं पाणी आटलंय बघा, ग्रेव्ही घट्ट झाले. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले व्हेज मोमोज मंचुरियन तयार आहेत. पाहू शकता दिसायलाही खूप छान आहेत, टेस्टीही लागतात आणि खूप मोमोची रेसिपी तुम्हाला खूप छान आहे ना, खायलाही खूप टेस्टी लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. म्हणजे मी ज्यावेळेस एखादा पदार्थ किंवा पोस्ट यूट्यूबवर टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.